गेली करून घात सोडून माझी साथ गेली करून घात तिच्या आठवणीची माझी ठिणगी पेटली आणि पुढचं तुम्हाला सगळं ठाऊक आहे म्हणायचंय काय नवरात्रीचा हा घाट नटली करून थाट नवरात्रीचा हा घाट नटली करून थाट मग तिला वंदना ही माझ्या पहिल्या फेरीला काय म्हणायचं आहे का शब्द वाटले मी टाळ्या भिकाऱ्यासारखा मागत नाही लय शायर मागतात मी टाळ्या भिकाऱ्यासारखं मागणार नाही जर आवडलं तरच वाजवायचं नाहीतर वाजवायची नाही मागणारच नाही तर मागणारच नाही जर आवडलं तरच वाजवायचं काय म्हणतोय नवरात्रीचा हा घाट नटली करून थाट अहो तिला वंदना ही माझ्या पहिल्या फेरीला कारण तिने महिषासुर मारिला तिने महिषासुर मारिला या जगाला तारिला
Just